नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे योगिता. योगिताज डायरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पूजा म्हटली की पंचामृत हे आलंच. तर मी आज तुमच्यासाठी पंचामृतची रेसिपी घेऊन आली आहे. पंचामृतला केळीचं शिकरणही म्हटलं जातं. तर मग चला पाहूयात आपण पंचामृतची रेसिपी. मी एका केळ्याचे छोटे छोटे काप कापून घेतले आहेत. त्यामध्ये हाफ कप दूध घेते मी, थोडीशी इलायची पावडर, 1 चमचा दही, 1 चमचा तूप, 1 चमचा मध. मध हा गोड असतो, त्यासाठी मी अर्धा चमचा साखर घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आपलं पूजेसाठीचं पंचामृत तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा. मी डेकोरेटिव्हसाठी तुळशीची पाने आणि थोडे ड्रायफ्रूट्सचा वापर केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व साईडची बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापासून मिस नाही होणार.